फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज आपण एकदम सोपी आणि अगदी झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे फ्रूट क्रीम। चला आपण साहित्य बघूया त्याचं। फ्रूट क्रीम बनवण्यासाठी मी इथे पपया घेतले, एक किवी घेतले, एक सफरचंद घेतले, 2 वेलची केळी घेतले आणि हे डाळिंब घेतले आणि ही पिठी साखर आहे। आणि इथे मी अमूलचं फ्रेश क्रीम घेतले। तुम्ही अगदी घरची साय पण घेऊ शकता, दुधावरची जी मलाई येते ती पण घेऊ शकता। आता ही सर्व फळं मी बारीक सोलून बारीक चिरून घेणार आहे। शक्यतो जास्त पाणी सोडणारी फळं घ्यायची नाहीयेत, म्हणजे कलिंगड वगैरे। बाकी तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही फळं वापरू शकता। मी सर्व फळं आता बारीक चिरून घेतली आहेत आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू आणि बदाम पण घेऊ शकता, ड्रायफ्रूट कोणतेही वापरू शकता। मी इथे काजू आणि बदाम घेतलेत। इथे ह्या बाउलमध्ये मी हे क्रीम काढून घेतले आणि आता हे मी असं बीटरने चांगलं बीट करून घेणार आहे। मी चांगलं असं बीट करून घेतलंय। आता याच्यामध्ये मी पिठी साखर घालणार आहे। पिठी साखर तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे घालायची आहे। इथे 3 छोटे चमचे साखर घालून घेते आणि मग पुन्हा असं चांगलं बीट करून घ्यायचं। साखर चांगली मिक्स झाली पाहिजे त्याच्यामध्ये। क्रीम मध्ये आपली साखर छान मिक्स झाली आहे। आता मी याच्यामध्ये फळं घालून घेणार आहे। मी हा पपया घालून घेते सर्व, हे ऍपल घालून घेणार आहे, बनाना, किवी आणि थोडे डाळिंबाचे दाणे। बाकीचे मी वरतून घालायला ठेवणार, ड्रायफ्रूट पण मी वरतून घालणार आहे। ही सर्व अशी फळं छान मिक्स करून घ्यायची। नॉर्मली मुलं नुसती फळं खायला बघत नाही, तर तुम्ही हे असं बनवून देऊ शकता किंवा तुम्ही कोणत्याही पार्टीसाठी डेझर्ट म्हणून देऊ शकता। खूप छान डिश आहे। असं छान मिक्स करून घ्यायचे। हे मी बाउलमध्ये सर्व करायला काढून घेतले फ्रूट क्रीम आणि त्याच्यावरती डाळिंबाचे दाणे पसरवलेत आणि मी थोडे ड्रायफ्रूट पण घालून घेणार आहे। हे आपलं फ्रूट क्रीम इथे रेडी झालेले आहे सर्व करायला। इथे आपलं फ्रूट क्रीम रेसिपी रेडी झाली आहे आणि मी बाउलमध्ये सर्व केली आहे। दिसायला खूप छान दिसते आणि टेस्टला पण खूप ऑसम असते। ही फ्रूट क्रीमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी करून बघा, तुम्हाला आणि मुलांना नक्की आवडेल। आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट्स तुम्हाला इमिडिएट देतील। आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।